नमस्कार श्रोते मंडळी, संतांची संगती या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण एकनाथी भागवत वाचत आहोत. एकनाथी भागवताचे आपले 3 अध्याय पूर्ण झालेले आहेत. आता हा आपला 4था अध्याय सुरू आहे. 4थ्या अध्यायाचे आपले 100 ओव्या झालेल्या आहेत. आता 100च्या ओव्या आपल्याला घ्यायच्या आहेत. चला तर मग वाचनाला सुरुवात करूया. वाचनाला सुरुवात करण्याआधी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये श्री संत एकनाथ महाराज लिहून पाठवा. चला तर मग वाचनाला सुरुवात करूया. आहो अप्सरा देवकांता, तुम्ही भेओ नका सर्वथा, इथं आलिया समजता, पूज्य सर्वथा तुम्ही मज. आश्रमा आलिया अतिथी, जे कोणी पूजा न करीती, ज्यांची पुण्य संपत्ती, आश्रमस्थिती शून्य होय. तुम्ही नागिकारिता पूजन, काही न घेता बलिदान, गेल्या हा आश्रम होईल शून्य, यालागी कृपा करून पूजा घ्यावी. आश्रमालिया अतिथी, तो पूज्य सर्वांस सर्वार्थी, अतिथी आश्रमी जे पूजिती, येते आश्रम कीर्ती शिववाणी. व्याही रुसरिया पाया पडती, तेवी विमुख जाता अतिथी, जे वंदोनिया सुखी करीती, ते सुख पावती स्वानंदे. व्याही रुसलिया कन्या नधारी, अतिथी रुसलिया पुण्यकोडी, पूर्वापार जे का जोडी, तेही रोकडी क्षयो पावे. वैकुंठी ज्याची निदस्थिती, तो त्या आश्रमाजे नित्य वस्ती, जे आश्रमी अतिथी पूजिती प्रीती ब्रह्मात्मा भावे. ऐसे बोलीला त्या प्रती, परी माझी हे अगाध शांती, हेही नारायणाचे चित्ते गर्भस्थिती असेना. एक राया अति अपूर्व, असोनी निज शांती अनुभव, ज्यांच्या ठाई नाही गर्व, तोची देवाधिदेव निश्चयेसी. जो नित्य नाचवी सुरनरांसी, ज्या भीने तप सांडीजे तापसी, त्या अभय देवोनी काम क्रोधासी, आपण पासी राहविली. एव अभय देत नारायण, स्वमुखे बोलिला आपण, तेने कामादी अप्सरागण, लाजा विरोन अधोमुख झाली. देखोनी निर्विकार पूर्ण, क्षमा श्रीनारायण हा परमात्मा, कळो सरले वसंतादी कामा, त्याचाची महिमा वर्णिती स्वये. एके नरदेव चक्रवर्ती, विदेहा सार्वभौमा भूपती, त्या नारायणाची निजस्तुती, कामादी करीती सद्भावेसी. जे सदा सर्वा ते छळीती, त्याही देखीली पूर्ण शांती, तिची शांतीची स्तुती करीती, नारायणा प्रति काम क्रोध. जेने संतोषे श्री नारायण, त्यासी कृपा उपजे पूर्ण. ऐशिया परीचे स्तवन, मांडिले संपूर्ण परमार्थ बुद्धी. जय जय देवाधिदेवा, तुझिया अविकार भावा, पाहता न देखोजी सर्वा, देवा मानवा माझरी. मज कामाचे निघाये, ब्रह्मकन्येसी धरू जाये, पराशरा केले काये, भोगिली पाही दिवा दुर्गंधा. जाते योगी वंदिती मुकुटी, जो तापसा माझी दुर्जटी, तो शिवू लागे मोहिनी पाठी, फिटोनी लंकोटी वीर्य द्रवले. विष्णू वृंदेच्या श्मशानी, धरणे बैसे विषयाप्लुनी. अहल्येची कहाणी वेदी पुराणी वर्णिजे, नारदो नायके माझी गोष्टी, त्यासी जन्मले पुत्रसाठी, माझी साहोशके काठी, ऐसा बळीया सृष्टी सेना. जो ब्रह्मचर्या माझी राजा,
हनुमंतु मिरवी पैजा तयास्तव मकरध्वजा संगे विनयोजा जन्मविला म्या कलंकिया केला चंद्र भंग कीत केला इंद्र कपाटी घातला षण्मुख वीर जो लाडका कुमार महेशाचा मज मन्मथांचा यावा न सहावे देवा दानवा मातेथ इतरा मानवा कोण केवा सहावयासी मज जाळीले महेशे त्यासी म्या अनंगे केले पिसे नवलधारिष्ट तुझ्यासे पाहता न दिसे तीही लोकी त्या मज कामन सरते केले शांतीचे कल्याण पाहले हे तुआची के यश नेले स्वभावा जिंकले निज शांती योगे तो मी न सरता केला काम क्रोधा निला उपशम वासनेचा संभ्रम नित्य निभ्रम त्वा केला हे नारायणा तुझी निष्ठा नये आणि का तपोनिष्ठा केला अनुभवाचा चोहटा शांतीचा मोठा सुकाळू केला मागे तपस्वी वाखणीले मनते काम क्रोधा जिंकिले त्यासे हे आम्ही पूर्ण छळीले ऐकते भले सांगेन कपिला ऐसा तेजोराशी क्रोधे तत्काळ छळीले त्यासी शापू देताची सगरासी तोही क्रोधासी वश झाला कोपू आला नारळासी वृक्ष केले नलकुंभरासी गौतमे अहल्लेसी कोपे वनवासी शिळा केली जो सर्वदा विघ्नाते आकळे त्या विघ्ने शांते क्रोध छळी तिने अति कोपे कोपानळी चंद्राशी तात्काळी दिधला शाप कोपू आला दुर्वासासी शाप दिधला अंबरीशासी देव आणिला गर्भवासासी क्रोधे महर्षी छळीलेसे जे तुझी सृष्टी करू शकती तेही काम क्रोधे झडपी जेती सागरी पडे इंद्र संपत्ती हे क्रोधाची ख्याती पुराण प्रसिद्ध इतरांची गोठी कायसी क्रोधे छळीलेश्वरासी तेने दीक्षिता द्विजलक्षासी शिरच्छेदासी करविता झाला जेथ मी कामू स्वयंवसे तेथ क्रोध वसे सावकाशे काम क्रोध असतसी नसे नारायणायसे तुआ केले हे परमाद्भुत तुझे वीर्य आणि का एवढे नाही धैर्य या लागी तुझे परिचर्या सदा मुनिवर्य सेविती चरण शांतीच्या चाडे देवाधिदेवा जे नित्य करीती तुझी सेवा ते काम क्रोधादि स्वभावा स्मरता तव नावा जिंकिती सुखे जेथ सन्माने काम पुरता तेथ आदरे अनुग्रहे करीत काम सन्माने तेथे अतृप्त तेथे शाप देत अतिक्रोधे या लागे शापानुग्रह समर्थ ते सर्वदा काम क्रोधयुक्त परिनवल तुझे सत्वेचित केले अंकित क्राम क्रोध मज गर्व नाही सर्वथा हेही तुझ नाही अहंता छळवाद्य द्यावी लघुता अथवा उपेक्षता न करीसी पृथ्वी दुःखी करीती नागरी तेपी कोणी त्या ते सुखे करी तेवी अपकार्या जो उपकारी तो मोक्षाच्या श्री मुकुटू तुझ माझी निर्विकार शक्ती तुझ माझी निर्विकार शांती ही नवल नव्हे कृपा मूर्ती तुझ्या स्वरूपाची स्थिती आजी निश्चिती कळली आम्हा तू निर्गुण निरुपम मायातीत पूर्ण ब्रह्म तुझे स्वभावे स्मरता नाम
सकामाही काम स्पर्शो न शके. जो नित्य स्मरे तुझे नाम, त्यासी मी कामची करी निष्काम. क्रोधाची करी क्रोधाशम, मोह तो परम प्रबोध होय. जे धीर धीर निज शांती, ज्यासी परमानंदी नित्य तृप्ती. ऐशियाची अमित पंक्ती, पाया लागती तुझिया. तुझ करावया नमस्कारू, पुढे सरसे महासिद्धूंचा संभारू. त्यासही न लभे अवसरू, तू परमात्मा. तुझ्या सेवकाकडे विघ्न रिगता होय बापुडे. ती रिघावया तुझ पुढे, कोण्या पळरी पाडे रिघेल. तापसा बहु विघ्न अपाओ, आम्ही करावांतराओ. हा आमुचा निज स्वभाव, नव्हे लवला हो नारायणा. हृदयेचा गुप्त करोनी काम, बाह्य जप तप भक्ती संभ्रम. ऐसे जे का षटपरम विघ्नांचा, आक्रम त्यावरी चाले. ती आमची विघ्न स्थिती, नचले तुझिया भक्ताप्रती. तू रक्षिता भक्तपती, तेथे विघ्नाची गती परामुख. सदा माझिया निज भक्तासी, विघ्न केची मनसी त्यासी. ऐकत्याही अभिप्रायासी, सांगेन तुझ पाशी देवादिदेवा. पावावया निज पदाते, लाता हानून स्वर्ग भोगाते. जे नित्य निष्काम भजती तू ते, नाना विघ्ने त्या ते सुरवर रचिती. उल्लंघोनिया अमुते, हे पावती अच्युत पदाते. या लागी सुरवर त्या ते, अधिविघ्नाते प्रेरिती. बळीने दुनी आम्हासी हे जाऊ पाहती. पूर्ण पदासी निक्षोभे केंद्राधिक त्यापासी. नाना विघ्नासी मोकली ती. या लागी त्यांच्या भजनापासी, विघ्ने छळ धावती आपैसी. विघ्ने अभिभव नव्हे त्यासी, तू ऋषिकेशी रक्षिता. सांडूने सकाम कल्पना, जे रतळले तुझ्या चरणा. त्यास आठही प्रहर जाना, तू नारायणा रक्षिसी. भक्त विघ्नी होती कासवीसी, धाव धाव विनती ऋषिकेसी. तेव्हा तू धावण्या धावसी, निष्ठुर नवसी नारायणा. विघ्न न घेता भक्तापासी, आधीच भक्ता रक्षणासी. तू भक्ताची चौपासी, अहर्निशी संरक्षिता. विघ्न छळू दावे सकोप, तव विघ्नी प्रगटे तुझे स्वरूप. या लागी भक्तासी अल्प, विघ्न प्रताप बांधू न शके. कामे छळावे हरिभक्तासी, तव हरी कामाचा हृदयावासी. तेव्हा विघ्नाची निर्विघ्न त्यासी, भय भक्तासी स्वप्नी नाही. विघ्न उपजवी विरोधू, तव विरोधा स्वभय गोविंदू. मग विरोध तोची महाबोधू, स्वानंद कंदू निज भक्ता. ज्यासी तुझ्या चरणी भावार्थू, त्यासी विघ्नी प्रगटे परमार्थू. ऐसा भाव बळे तू समर्थू, साह्य सतत तू निज भक्ता. या परी समर्थ तू संरक्षिता, ते जाणोनी विघ्न समजता. पाय देऊनी इंद्रपद पाथा, पावती परमार्था तुझ्या कृपे. देव संरक्षिता त्यासी, विघ्ने छळू धावती त्यासी. मासा कामाची गती कायसी, विदेहा मनसी ते एक. विषय काम धरोनी मनी, इंद्रादी देवा बळी पूजनी. जे भजले या गयजनी, देव त्या लागोनी न करीती विघ्न. इंद्र यज्ञिकांचा राजा, सकाम यज्ञिक देवांच्या प्रजा. यज्ञ भाग अर्पिती ओजा,
पावल्या बळी पूजा न करीती विघ्न मनसी कामादिक विटंबिती ते निष्काम कदा नातळती सहज काम वश असती सदा कर्मे करीती सकाम जे मज कामासी वश होती ते तप वेचोनी भोग भोगिती जे आतुरले क्रोधाच्या हाती ते वृथा नागवती तपासी प्राणायामे प्राणापानी निज प्राणा ते आकळोनी वातवर्ष शीत उष्ण साहोनी जे अनुष्ठानी गुंतले क्षुधे रूपे तृषे ते नेमुनी जिव्हा शिक्षा अकळोनी मज कामा ते जितिले मानुनी निष्कामाभिमानी उत्तमत्व अल्प अपमानाहाती जे क्रोधासी वश होती ते शाप देऊनी तप संपत्ती व्यर्थ नागवीती निजनिष्ठा सकामाच्या अनुष्ठाना मज कामसंगे चंदना भोग भोगी ती सर्वांगना मृतपाना प्राशिती त्या मज कामा ते उपेक्षिती आणि क्रोधासी वश होती ते निज तप नागवती शापती अनुवादे जे अपार सागर तरती ते पुष्पा दोदकी बुडती तेवी मज कामा ते जिनोनी जाती तेही नागवी जेती निज क्रोधी मज कामाची अपूर्ण कामवृत्ती तिची क्रोधाची दृढ स्थिती काम क्रोध भक्ता बांधिती हरिभक्ता प्रती तेन चले तुझ्या भक्ता प्रती जान न चले काम क्रोधादि बंधन तो तू भक्तापती नारायण तुझा मुझे कामपण केवी बाधी नीनता तुझा महिमा आम्ही करू आलो निज धर्मा तुझ पाशी नित्य निज क्षमा पुरुषोत्तमा कृपाळुआ अपकार्या उपकार करीती या नाव निर्विकार निज शांती तिची शांतीची परिपाक स्थिती विघ्नकर्त्या प्रती हरिदावी सांगोनी आपुली स्थिती कामदीक स्तुती करीती तव परमाश्चर्य देखती स्त्रिया अत्यद्भुती अकस्मात स्वरूप वैभव अलंकार श्रिये हुनिया सुंदर शेवे लागे अतितत्पर सदा सादर सावधाने नवल लागवी नारायणा कैसया दाखविले विंदाना त्या स्त्रिया खाली सर्वा स्वर्गागना दिवा खदोत जाना तेशा दिसती या स्त्रिया देखोने दिठी कामो मूर्छित पडिला सृष्टी वसंत घटघटा लाळ घोटी क्रोधाची दृष्टी तटस्था ठेली भ्रमर विसरले झनकार कोकिळा विसरल्या पंचमस्वर प्राण विसरला संचार देवानुचर भुलले देखोनी त्याची या स्वरूपासे अप्सरा दिसती जैसा दासी अत्यंत लज्ज झाली त्यासी काळी वेसी उतरल्या त्याची अंगीचा सुगंध वातू तिने भुलला वसंतू मलयालील झाला भ्रांतू त्यांचा अंग वातू लागदत्ता नारायणाची विद्या कैसी जी भुलो आले आपणासी भुली पाडिली त्यासी योगमायेची दाऊनी सुंदरत्वे रंभातिलोत्तमा जिया मंदर मथनी जितिनिया रमा रमे होनिया उत्तमा
उत्तमोत्तम अतिरूपे. ते अति आश्चर्य देखून झाले कामाधिक मुषर्पण. तया प्रती नारायण काय हसून बोलिला. आम्ही अवश्य पूजावे तुम्हासी, काही अर्पावे बलिदानासी. संतोषावया इंद्रासी, यातील एखादी दासी अंगीकारा तुम्ही. याचे सौंदर्य अतिथोर, मनाला होईल अपमानकार. अपमान कर तुम्हा समान जे सुंदर, तिचा अंगीकार करावा तुम्ही. मनाला यात नाही ना ओघ्या सौंदर्य संपूर्ण. कोणी न दिसे आम्हा समान, केवी आपण अंगीकारावी. जरी नाही तुम्हा समान सकळ सौंदर्य अति संपन्न, तरी एकीचे करावे वर्णन, होईल भूषण स्वर्गासी. ऐसे नारायणाचे वचन ऐकोनी हरिखली संपूर्ण. करून या साष्टांग नमन, मस्तकी वचन वंदिले. ऐकोनी नारायण वचन, मस्तका उंची करुणीया नमन. उर्वशी पुढासून कामादी गण निघाले वेगी. नारायणाचे उरुस्पर्शी उभी होती नारायणापाशी. तेची नाव झाली तीसी, म्हणती उर्वशी स्वर्गागना. ते देवाचे देवदूत, स्वर्ग पावले समस्त. मग शंकाचे अभयांत, सांगती अद्भुत नारायण शक्ती. तीही नारायणाचे चरित्र, सांगितले अति पवित्र. तेने अवघेची सुरवर, झाले थोर विस्मित पे. इंद्रे देखोनी उर्वशी, तीसी भुलला अहर्निशी. बाहेर यावे सभेसी, हे वर्षानुवर्षी नाठवे. हे प्रथा मावतार वार्ता, जे का नारायणाची कथा. पुढील अवताराता नृपनाथा उधारी. एक राया अति अपूर्व, छळवादिया पूज सर्व. करुण दाखवी स्वयंमेव, पूर्णानुभव या नावा. आशंका भावे करिता भगवत भजन, या परी इंद्र करी विघ्न. नारायण चैतन्य घन, तिने विघ्ने संपूर्ण पराभविली. मा बाळ्या भोळ्या करिता भक्ती, ऐशी विघ्ने जे छळू येती. ते कदा नव्हे भगवत प्राप्ती, ऐसा विकल्प चित्ती जनी धरीशी. ब्रह्मादिका सर्वभूता, भृगुटी मात्रे जो नियंता. त्या भगवंता ते भजता, विघ्ने सर्वथा बांधून शकते. ज्याचे इंद्र इंद्रपण, तो भावे भजता श्रीनारायण. भक्तासी विघ्न करी कोण, हरी रक्षण निज भक्ता. इंद्रमुख कामादिक, विघ्ने छळेती सकळ लोक. त्याचाही नारायण चाळक, तो भक्तासी देख स्पर्शो निधी. विघ्नासे भुलविले जेने संपूर्ण, तो नित्य स्मरता नारायण. आपदा की विघ्ने पळती जाण, भक्त संरक्षण हरिनामे. करावया निज भक्त कैवार, देव धरी नाना अवतार. त्याच्या अवताराचे चरित्र, अति विचित्र उधारी. सनकादिक ब्रह्मानंदन, तीही पित्यासी केला प्रश्न. प्रश्नखंडन विसे जाण, केले ब्रह्मज्ञान हंसावतारे. नित्य स्मरता हरीचे नाम, महाविघ्ने होती भस्म. त्याचे अवतार संभ्रम, उत्तमोत्तम अवधारी. ज्याचे नामे पळे कृतांतु, ज्याचे नामे जन्म मरणा धातू. तो अवतारू श्री दत्तू, मूर्तिमंतू परब्रह्म. नैष्ठिकर ब्रह्मचारी निश्चिती, त्या ज्यासी स्वप्नी नाही वीर्याच्युती.
या लागी कुमार म्हणती अवतार मूर्ती सनकादिक आणि आमुचा जो कापिता ऋषभ नारायण ज्ञाता तोही अवतार नृपनाथा जान तत्वता भगवत मूर्ती इही नामीन रूपी संपूर्ण अवतारी अवतारे नारायण जो जगाचा प्रतिपालन स्वांशे श्रीकृष्ण अवतरे तोची स्वयेगा श्रीकृष्ण मधु कैटंभ निर्दाळून नामे जो का मधुसूदन तोची अवतारुण हयग्रीव झाला तिने शंख मर्दून पडती उद्धरिल्या बुडाल्या श्रुती आणोनी निधल्या ब्रह्म्याती जाण निश्चिती वेद रक्षणा तिनीचे मत्स्यवतारे प्रलय कालांबू महाभारे मनु सगट रक्षिले धरे निज निर्धारे औषधीसी तिनेची कमठावर तारा स्वस्पृष्टी धरुनी गिरिवरा मंथोनिया क्षीरसागरा अमृत सुरवरार्पिले श्वेतवारा हा महामूर्ती धरेणे केली पूर्ण भक्ती तीसी उद्धरोनी कृपामूर्ती अभिनव शांती अर्पिली तिने आर्ततांत्राणा तातंडी वैकुंठी होऊन घालून उडी गजाचे ग्रहबंधन तोडी उद्धरिले आवडी गजेंद्राती मार्कंडेयो एके वेळी बुडता काळ प्रळय जळी तिने स्मरता वनमाळी तारी तात्काळी वटपत्राशायी शाळीग्राम पूजिता ऋषीश्वरी नळवाणुरू ते अवसरी देवपूजा टाकी सागळे चेष्टा वाणरी स्वभावे ते देखोनी ऋषीश्वरी शिळान बुडो तुझ्या करी ऐसा श्राप ते अवसरी क्षोभी करी दिधला ती शाळीग्राम सागर रोदरी तरता देखिले ऋषीश्वरी काढावया रिगता भीतरी लहरी करी निर्बुजले ती काळी ऋषीश्वरी अरती हरणा हरी तीथ अवतारोणी श्रीहरी ऋषी ते तारी पूजे सहित मृत्युवधिला वज्रघाते ते ब्रह्महत्या इंद्राते तिने दोषे तो अंधता माते जान पानिशे ते बुडत होता तीथ अवतारोनी श्री अनंते चतुर्धा वाटूनी ते हत्ते ते शुद्ध केले इंद्राते कृपावंते कृपाळुत्वे जिनोनिया मरपुरे हिरोनी देवाची आतुरे ती कोडोनिया समग्रे मुरे महासुरे एकंदर केले तो मुरमर्दन श्रीहरी याला गिनावे मुरारी देव स्त्रिया काढुनी बाहेरी देवाच्या करी अर्पिता झाला जो सुरा माझी चुडामणी जो द्विषिया माझी अग्रगणी तो हरिनाम ऐकता कानी अतिक्षोभे मनी प्रज्वळो लागे जो पूर्ण क्रोधाचा उदंधी जो अविवेकाचा महानिधी जो हरीश्वरे त्या पुत्रा ते बाधी गर्वमध्ये उन्मत तो हिरण्यकशिपू नखधारी सोय निवटी नरकेसरी जो निज भक्ताचा कैवारी अभया करीव साधूचा समुद्र मंथनाच्या शेवटी क्षीरसागराचे तटी सुरासुरा कळी मोठी अमृतासाठी मांडली तेव्हा अमृत विठे जे देखोनी तो अवतारू घेतला मोहिनी तिने असुरा पाणी अमृत दानी देवांसी तीथ चोरूनी घेत
आता अमृतग्रासा, निवटीला राहूचा घसा, त्याच्या कबंधावरी म्हाळसा, वासने वासा स्वय केला, सुरसाह्ये नारायणो, द्वारके कुश निर्दाळुनो, का लावला सुर मरदुरू, अवतरे आपुनु कुमार स्वये, कुमार रूपे ईसा मन्वंतरी, निज भक्ता काज कैवारी, सुर कार्यार्था श्रीहरी, नाना अवतरे स्वये, तो सुर साह्य जग जीवन, स्वय कुब्ज झाला वामन, अंगे याचक होऊन देवाचा अपमान, उतरला जेने, दाने दाटुका बळी, त्यासी देवाची नवे कळे, मग चेत्री विक्रम रूपे आकळे, अश्वछळे बळी छळीला जेने, त्रिभाव बळे बळी प्रबळू, तिने देव केला द्वारपाळू, विष्णू सत्व पाहे छळछळू, शेखी दासांचा दयाळू दास्य करी स्वये, या परी बळीचा छळ करोने घेतले दिग्भंडळ, तिने अमरण गण सकळ, हर्षुनी तत्काळ सुखी केले, तो देवाधिदेवोत्तमो, स्वय झाला परशुरामो, तिने क्षत्रियाचा पराक्रमो, केला निर्धर्मो निज प्रतापे, तो गोब्राह्मण केवारी, सहस्त्रजुना ते संहारी, सहस्त्रभुजांचे कांडोरी, करी केली बोहरी दानव कुळा, जमदग्नीचा कोपाग्नी, परशुराम तेजे प्रज्वळुनी, हैय कुळ जाळुनी, आहाळीली अवनी क्षत्रियाची, तीन सप्तके वीर रसू, देवनी क्षत्रिय मद बहु असू, त्या रोगाचा केला नासू, धरेचे इशू धरामर केले, जो अवताराचे मूळ पीठ, जो वीरवृत्ती अति उद्धट, तो अवतारा माझी श्रेष्ठ, अतिवरिष्ठ श्रीराम, पापी पडती राम नामे, नामांकित वंदीचे यमे, गणिकेची कर्मे, श्रीराम नामे निर्दळिली, नामे कळी काळासी धाक, यमदूतान मिळे भीक, राम नाम गजरे देख, फळे निषेख जन्म मरण, जो देवांचे बंद सोडी, नवग्रहाची बेडी तोडी, तिने रामा राज्याची रोकडी, उभविली गुढी तिन्ही लोकी, ज्याचे निशिळा तरती सागरी, असुर मारिले वानरी, तिने सुवर्णाची नगरी, उपिली पुरी शरणागतासी, जो प्रतापाचा मरे गळा, चीने सेतू बांधिला, आवलीळा चरणी उद्धरिले शिळा, जो निज जिव्हाळा निज भक्ता, तो अवतार मूर्तिमंतराया अद्यापि असे वर्तता, हा संवाद त्रेतायुगात, द्रोमेन सांगत विदेहासी, याला गे श्रीराम राम नित्य जपे जो हे नाम, तो पुरुषा माझी पुरुषोत्तम, कर्म अतीत तो, ते राम नाम वचटे, भीतरी रिघे कर्णपुटे, ते कळी मळांची मळकटे, नामोद्धाटे नासती, ऐशी रामनामाची ख्याती, जगदुद्धारे केली कीर्ती, धन्य धन्य जे परिसती, धन्य जे गाती रामचरित, आता भावी अवतार वार्ता, तुझ मी सांगेन नृपनाथा, श्रीकृष्णावतार कथा, परमाद्भुता विचित्र, जो परेहून परमात्मरूप परत्परू, जो का अजन्म अक्षरू,
जो श्रुतिशास्त्र अगोचरू तो पूर्णावतारू श्रीकृष्ण. जेने नाम मात्र रिघोनला आहे, जेने रूपाची न लभे सोय, ज्या ब्रह्मत्व अंगी आहे तो अवतार पाहे श्रीकृष्ण. जो वर्णाश्रमासी नातळे, ज्यासी ईश्वरत्व ही ओविळे, जो अज अव्यय स्वानंद मेळे, तो अवतारू स्वलीले श्रीकृष्णनाथू. ऐसा गुणधर्म कर्मातीतू तो अवतारू श्रीकृष्णनाथू. प्रकटला यदुवंशांतू स्वय जगन्नाथू स्वय इच्छे. जैसे खळाळ कल्लोळ चंचळ, भासी परी ते केवळ जळ. काळी भरडी पांढरी सोळ, परी ते केवळ वसुंधाची. जे गोडी नाबदरासी, तेची वगळी रवे यासी. दैवा अवतार यदुवंशी, पूर्णाशेषी श्रीकृष्ण. ते जैसा दीपू लाविता तक्षणी, सवेशी प्रगटे तेजाची खाणी. तैसा उपजतांची बाळपणी, अभिनव करणी सोय केली. जे ब्रह्मादिक देवानवे, ते बाळ लीळा स्वभावे. करुणे दाविले घाव आघवे, देवाधिदेवे श्रीकृष्णे. वनवा गिळेला मुखे, पर्वत उचलिला नखे. पूतनेचे स्तन विखे, त्याला निजमुखे जीवा संकट. जेने वत्सहरणा मिसे, स्त्रष्ट्या सही लाविले पिसे. जो वत्स वत्स पेशे, झाला सावकाशे एकाएक. अघ चिरिला जाभडा, काळियाच्या कुटिल्या फडा. यमलोकी घेऊनी झाडा, आणिला रोकडा गुरुपुत्र जेने. जे प्रजा पिढूनी कर घेती, जया नावडे धर्म नीती. ऐसे राजे भारभूत क्षिती, नेनो किती निर्दाळीले. एका सैन्येका स्वांगे, एकल वाधवी वानभो प्रयोगे. एका गोत्र कलह प्रसंगे, अग्रपूजा योगे कांसी. अर्धमा लाविल सीक, धर्माचे वाढविल बीक. हे अवतार कौतुक, राया तू आवश्यक देखशील पुढा. जे जे लोटेल अहोरात्र, ते ते करील नवे चरित्र. तया कृष्णा सुखासी पात्र, भक्त पवित्र होतील. साधूसी स्वानंद सोहळा, नित्य नव होईल गळा. ते श्रीकृष्णाची लीळा, देखसी डोळा नृपनाथा. तोची बोधरूपे जाण, पुढा धरीला दृढ मौन. तेव्हा कर्मा कर्म विवंचन, सर्वथा जाणा कळेना. तो तटस्थपणे सदा, प्रवर्तवील महावादा. तिने वादविसे सदा, वाढविल मदा. महामोहाते मोह उपजवील दुर्घटा. एक कर्मी करील कर्मठ, एक होतील कर्मभ्रष्ट. नकळे चोखट निजात्महित, कैसे माजवील मत. वेद मिथ्या मानित, वेद भीता नातळत. तो जाण निश्चित महामोहे, मोहे केला सर्वांसी छळ. एक ज्ञानभिमान प्रबळ, ते कर्म निंदिती सकळ. त्यागिती केवळ जाड्या म्हणून. ऐशी वर्तता मोहस्थिती, पूर्ण कळीची होय प्रवृत्ती. तेव्हा नीच ते राजे होती, प्रजा नागविती चोरप्राय. शूद्रा होणे अति कनिष्ठ, राजे होती परमश्रेष्ठ. वर्णावरण करीती भ्रष्ट, अति पापिष्ट अधर्मी. अपराधे विनवितंड, भले त्यासी करीती दंड. मार्गस्थाचा करीती कोड, करीती उदंड सर्वापहरण. हा बळाचे निजबळ राजा,
तो राजाची स्वय नागवी प्रजा, ऐसा धर्म उपजे क्षिती भुजा. ती गरुड ध्वजा नसावे, जेव्हा स्वधर्माचे जिणे, अधर्मे लीला गाजणे. या लागे श्री नारायणे, अवतार धरणे कल्किणामा. तो शास्त्रधारा प्रबळ, नष्ट राजे निर्दाळील. सकळ महामोहाचे मूळ, स्वय समूळ उच्छेदिल. तेव्हा धर्माची पहाट, फुटे सत्यासी सत्व चौपटे. तेव्हा वेदोक्त विधान प्रकटे, स्वधर्म राहटे ती सर्व. जयांची अनंत नामे, अनंत अवतार अनंत जन्मे. अनंत चरित्रे अनंत कर्मे, अनंतोत्तमे हरिकीर्ती. अगाध भगवंताचा महिमा, त्याच्या पार नाही जन्म करता. त्याचा अनुष्टूप हा महिमा, तुझ म्या नरोत्तमा निरूपिला हेने. ऐशी अवतार चरित्र नामे, परिसता विचित्र कर्मे. राजा अत्यंत सप्रेमे, मनोधर्मे निवाला. जे जे अवतारी देव सगुण, झाला परी निर्गुणाचे गुण. प्रगट करिताची आपण, कर्माचरण स्वयदावी. धन्य धन्य ते हरिगण, जे वर्णिती भगवत गुण. ज्याचे वचने सगुण संपूर्ण, निवे अंतकरण श्रोत्यांचे अवधान निवे. तीर्थ वक्ता स्वानंद सुख पावे, ग्रंथ ओसंडे स्वभावे. साहित्य गौरवे रसाळ, जेवी चंद्रकरे साचा. मुखबंद सुटे चकोराचा, टीवी एका जनार्दनाचा. संत कृपा वाचा फुटली साची, जेवी सूर्यकिरणा स्पर्शे. कमळ कळी स्वयं विकासे, टीवी संत कृपा सौरसे. ग्रंथु विकासे अर्थावबोधे, तेची कृपेने तत्वता. अर्थी श्री भागवता, आता पंचम अध्यायी कथा. सावध श्रोता उधारीजे, राजा प्रश्न करील गोड. जो परिसता पुरेल कोड, साधकाचे उपशमेल चाड. होय निवाड धर्माचा, जेथ भजन हा तवटी. प्रश्नोत्तरे कथा गोमटी, अतिशय रसाळ गोठी. जेने सुटे गाठी अधर्माची, ते उत्तमोत्तम निरूपण. भरित संतांचे श्रवण, जनार्दन कृपा पूर्ण. एका जनार्दन सांगेल, अंगी वार्याचे न संचरणने. घुमारा घुमो लागे तेने, तेवी एका जनार्दने. कविता करणी जांगे. इति श्रीमद्भागवते महापुराणे एकादश स्कंदे निमिजायंत संवादे एकाएकर टीकाया चतुर्थोऽध्याय. श्रीकृष्णार्पणमस्तु.